아니요 메로 메로요. 그 메로 대기하지. 아니 그 그럼 어제 누구도? 어제 누구냐 와드로 와드로. 형은 또 그러고 너 그리고 또 그러. 왔다 아니다. 아 왔다 아니다. 어머 거자. 아베 강그로. 아 단나라오. 아 부자오. 아브라 와드로 다리오네 나고. 뭐죠? 아 부자오 아브라 다리오네 나고. 또 그래가 말이야. 아우 그래가 말이네 고람. 근데 우다 쓰는데. 아 근데 쓰니도. 또 뭐죠? 아 우죠.
मैंने कितने में लियो ऐसे पेपर मुझे कहा कोई लगी हुई मार ठोक में लगी तो मैं ठोक में दी हां ऐसे पेपर क्या ऐसे पे नहीं देखा वो नहीं मुझे लगी हुई आपने फिर देखा है गांव वो ऐसे ही क्यों मैं जाने शेर जावा तो ठोक क्यों गई तो आणि हात आणि जावा ते क्यों मैं तो वो आणि हात आणि क्यों मैं ये यो हात आपा जो जाणला ना यो हात अजे इदा का यो यो दो मिनट रुको
لا تقلقوا